आज आपण रोटेशनल डायनॅमिक्सचं थर्ड लेक्चर पाहणार आहोत. आपल्या पॉईंटचं नाव आहे डायनॅमिक्स ऑफ सर्क्युलर मोशन. ह्या पॉईंटमध्ये आपण दोन फोर्सेसबद्दल चर्चा करणार आहोत. पहिला फोर्स आहे तो सेंट्रिपेटल फोर्स. सेंट्रिपेटल फोर्स अँड सेकंड फोर्स आहे तो सेंट्रीफ्युगल फोर्स. पहिल्यांदा आपण बघूया सेंट्रिपेटल फोर्सबद्दल. ओके, प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं UCM is an accelerated motion. ह्याबद्दल आपण डिस्कशन प्रिव्हियस लेक्चरला केलं होतं की UCM युनिफॉर्म सर्क्युलर मोशन ही कसली मोशन आहे? ॲक्सलरेटेड मोशन आहे. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज आपण एक पार्टिकल घेतला P पार्टिकल आणि तो युनिफॉर्म सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय. ओके, दिस इज द डायरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी. ओके, तर ह्या पार्टिकलजवळ एक ॲक्सेलरेशन असणार आहे. आणि कुठलं ॲक्सेलरेशन असणार आहे? तर त्या ॲक्सेलरेशनला आपण म्हणतो सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशन अलॉंग द रेडियस टुवर्ड्स द सेंटर. हे आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं. आणि ते सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशन किती असतं ते सुद्धा आपण बघितलं होतं. दॅट इज सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशन इज v²/r म्हणजेच किती? r⍵². दिस इज सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशन प्रोड्युस्ड इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ओके, इथपर्यंत आपलं झालं होतं. आता आपल्याला न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन माहिती आहे. दॅट इज फोर्स इज इक्वल टू F इज इक्वल टू ma, मास इंटू ॲक्सेलरेशन. इन वेक्टर फॉर्म वी कॅन राईट F इज इक्वल टू m इंटू a बार. दॅट इज डायरेक्शन ऑफ फोर्स अँड डायरेक्शन ऑफ ॲक्सेलरेशन बोथ आर सेम. हा सेकंड लॉ काय सांगतो आपल्याला? न्यूटनचा सेकंड लॉ की ॲक्सेलरेशन बॉडीमध्ये ॲक्सेलरेशन कोण प्रोड्यूस करतं? तर फोर्स प्रोड्युसेस ॲक्सेलरेशन इन द बॉडी. म्हणजे ज्या ठिकाणी ॲक्सेलरेशन आहे त्या ठिकाणी त्या बॉडीवरती काय ॲक्ट होत असणार आहे? फोर्स ॲक्ट होत असणार आहे. हे कोणानुसार? तर न्यूटनच्या सेकंड लॉनुसार. मग सेम जर आपण इथं अप्लाय केलं, हा पार्टिकल UCM करतोय, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन करतोय, आणि ह्या पार्टिकलजवळ ॲक्सेलरेशन आहे. कुठलं ॲक्सेलरेशन आहे? तर सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशन आहे. म्हणजे हे ॲक्सेलरेशन कुठल्या तरी फोर्सनं प्रोड्यूस केलं असणार आहे अकॉर्डिंग टू न्यूटन्स सेकंड लॉ. आणि तो फोर्स, त्या फोर्सची डायरेक्शन आणि या सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशनची डायरेक्शन काय असणार आहे? सेम असणार आहे. म्हणजे कशी असणार आहे? अलॉंग द रेडियस अँड टुवर्ड्स द सेंटर. मग तो फोर्स कुठला असणार आहे? तर सेंट्रिपेटल फोर्स. सेंट्रिपेटल ह्या शब्दाचा अर्थ असतो सेंटर सिकिंग. याचा अर्थ काय? सेंटर सिकिंग म्हणजे डायरेक्शन ऑफ फोर्स इज टुवर्ड्स द सेंटर. लक्षात आलं? म्हणजे आपण थोडक्यात काय सांगू शकतो? जर सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशनची डायरेक्शन टुवर्ड द सेंटर असेल तर त्या सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशनला प्रोड्यूस करणाऱ्या फोर्सची डायरेक्शन पण टुवर्ड द सेंटर असणार आहे. आणि तो फोर्स म्हणजे सेंट्रिपेटल फोर्स. मग हेच आपण असं लिहू शकतो, सेंट्रिपेटल फोर्स इज इक्वल टू मास इंटू सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशन. वी नो दॅट सेंट्रिपेटल फोर्स इज इक्वल टू मास इंटू व्हॉट इज द सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशन? दॅट इज v²/r किंवा r⍵². सो वी कॅन राईट हिअर v²/r or m into again centripetal acceleration r⍵². So m into r⍵². This is the centripetal force, magnitude of centripetal force. आपण डायरेक्शन पण लिहू शकतो सेंट्रिपेटल, म्हणजे व्हेक्टर फॉर्म सुद्धा लिहू शकतो. कसं लिहिणार? कारण आपल्याला माहिती आहे रॅडियस वेक्टर, हे सुद्धा आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये पाहिलं होतं. डायरेक्शन ऑफ रॅडियस वेक्टर इज अवे फ्रॉम द सेंटर, म्हणजे आउटवर्डला आहे. दिस इज द डायरेक्शन ऑफ रॅडियस वेक्टर. Okay, so we can write centripetal force is equal to m⍵²r, m⍵²r, and direction of centripetal force is toward the center and direction of radius vector is away from the center. So we can write here negative sign. This negative sign indicates that direction of centripetal force is opposite to direction of radius vector. Okay, this is the vector form of centripetal force. ओके, समजलं सेंट्रिपेटल फोर्स म्हणजे काय? तर सेंटर सिकिंग फोर्स, जो फोर्स कुठं असतो? टुवर्ड्स द सेंटर, त्याला आपण म्हणतो सेंट्रिपेटल फोर्स. आता थोडं आणखी डिस्कशन आपण जरा करूया सेंट्रिपेटल फोर्सबद्दल. ओके, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा कुठला एक नवीन प्रकारचा फोर्स नाही.
ओके, जसं आपण फंडामेंटल फोर्सेसबद्दल चर्चा केली होती की 4 प्रकारचे फंडामेंटल फोर्स असतात, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स, स्ट्रॉंग न्यूक्लिअर, वीक न्यूक्लिअर. त्याच्यामध्ये आपण ह्या नावाचा कुठलाही फोर्स पाहिला नव्हता, सेंट्रिपेटल फोर्स ह्या नावाचा. म्हणजे हा कुठला नवीन फोर्स नाही. ओके, म्हणजे आपण काय म्हणणार आहे की नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर इज ऑल्सो कॉल्ड एज ए सेंट्रिपेटल फोर्स. म्हणजे जो फोर्स टुवर्ड्स द सेंटर असतो त्याच फोर्सला आपण एक नवीन नाव दिलंय सेंट्रिपेटल फोर्स. लक्षात येते? आता एक्झाम्पल बघूया, मी तुमच्या लक्षात येईल. सपोज दिस इज सन, दिस इज अर्थ. वी नो दॅट अर्थ रिव्हॉल्विंग अराउंड द सन इन सर्क्युलर ऑर्बिट. ओके, सो फोर्स बिटवीन सन अँड अर्थ इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आपण म्हणा सन अर्थवरती ह्या डायरेक्शनला कुठला फोर्स ॲक्ट करते, तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आणि ह्या फोर्समुळे आपण काय म्हणणार आहे, अर्थ रिव्हॉल्विंग अराउंड द सन. तर ह्या केसमध्ये मला सांगा नेट फोर्स टुवर्ड द सेंटर कुठला आहे, तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन सन अँड अर्थ. हाच फोर्स इथं कोणाचं काम करतोय, तर सेंट्रिपेटल फोर्सचं काम करतोय. लक्षात आलं? सेंट्रिपेटल फोर्स असा शोधायचा. म्हणजे हा नवीन कुठला फोर्स नाही, तर ह्या ठिकाणी आपण असं म्हणणार आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्स इथं सेंट्रिपेटल फोर्सचं काम करतोय. ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन अर्थ अँड सन वर्क्स ॲज अ सेंट्रिपेटल फोर्स. ओके, सेकंड एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. इन केस ऑफ ॲटम, दिस इज न्यूक्लियस अँड दिस इज इलेक्ट्रॉन रिव्हॉल्विंग अराउंड द न्यूक्लियस इन सर्क्युलर ऑर्बिट. न्यूक्लियसवर आपल्याला माहिती आहे पॉझिटिव्ह चार्ज असतो, इलेक्ट्रॉनवर कुठला चार्ज असतो, निगेटिव्ह चार्ज असतो. त्यामुळे ह्या दोघांच्या मध्ये कुठला फोर्स असणार आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक्स फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आता मला सांगा, इथं इलेक्ट्रॉन जर सर्क्युलर मोशन करत असेल तर इलेक्ट्रॉनला सेंट्रिपेटल फोर्सची गरज आहे. कारण सेंट्रिपेटल फोर्स हा कधी डेव्हलप होतो का, हा कन्सेप्ट कधी येतो, ज्यावेळी पार्टिकल कुठली मोशन करत असेल, सर्क्युलर मोशन करत असेल. अदरवाईज ह्या फोर्सची तुम्हाला गरज नाही. आता हा पार्टिकल म्हणजे इलेक्ट्रॉन कुठली मोशन करतोय, सर्क्युलर मोशन करतोय, तर ह्याला कुठल्या फोर्सची गरज आहे, सेंट्रिपेटल फोर्सची गरज आहे. पण हा कुठला नवीन प्रकारचा फोर्स नाही. तर ह्या केसमध्ये आपण काय म्हणणार आहे, ह्या दोघांच्या मध्ये कुठला फोर्स आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. तोच इथं कुणाचं काम करतो, वर्क्स ॲज ए सेंट्रिपेटल फोर्स. म्हणजे ह्या केसमध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्सनं सेंट्रिपेटल फोर्सचं काम केलं. लक्षात येते? कारण इथं नेट फोर्स टुवर्ड द सेंटर कुठला आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. मग आत्ताच आपण सांगितलं की नेट फोर्स टुवर्ड द सेंटर म्हणजेच कुठला असतो, सेंट्रिपेटल फोर्स. ओके, क्लिअर? बरंच एक्झाम्पल घेऊ शकतो. सपोज तुम्ही एक स्ट्रिंग घेतली, स्ट्रिंगला आपण इथे एक स्टोन कनेक्ट केला, त्या स्टोनचं मास किती आहे, तर m. आणि ह्या स्ट्रिंगला तुम्ही असं फिरवलं सर्क्युलर मोशनमध्ये. म्हणजे आपण म्हणणार की हा स्टोन कुठली मोशन करतोय, सर्क्युलर मोशन. मग ह्या स्टोनला कुठल्या फोर्सची गरज आहे, सेंट्रिपेटल फोर्सची गरज आहे. ओके, ज्यावेळी पार्टिकल ऑब्जेक्ट सर्क्युलर मोशन करणार त्यावेळी त्याला ह्या फोर्सची गरज आहे. मग हा शोधायचा कसा, तर तुम्हाला काय शोधावं लागेल, सेंट्रिपेटल फोर्स म्हणजेच नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर. आता ही जी स्ट्रिंग आहे, ह्या स्ट्रिंगमध्ये काय डेव्हलप झालं, एक टेन्शन डेव्हलप झालं. ओके, त्या टेन्शनची डायरेक्शन कुठं आहे, अलॉंग द स्ट्रिंग अँड टुवर्ड्स द सेंटर ऑफ ए सर्कल. मग नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर कुठला झाला, तर इथं टेन्शन. म्हणजे टेन्शन वर्क्स ॲज ए सेंट्रिपेटल फोर्स. म्हणजे वी कॅन राईट टेन्शन इज इक्वल टू सेंट्रिपेटल फोर्स mr ओमेगा स्क्वेअर और mv स्क्वेअर अपॉन r हिअर रेडियस ऑफ सर्कल. लक्षात आलं काय आहे ते? ओके, दुसरी महत्त्वाची गोष्ट, इट इज अ रिअल फोर्स. कारण पहिल्या एक्झाम्पलमध्ये आपण बघितलं ग्रॅव्हिटेशनल फोर्सनं सेंट्रिपेटल फोर्सचं काम केलं. दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्सनं सेंट्रिपेटल फोर्सचं काम केलं. तिसऱ्या केसमध्ये टेन्शननं सेंट्रिपेटल फोर्सचं काम केलं. सो टेन्शन, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स हे सगळे कसले फोर्स आहेत, रिअल फोर्स आहेत. त्यामुळे सेंट्रिपेटल फोर्स पण कसला फोर्स असणार आहे, रिअल फोर्स असणार आहे. ओके, तर थोडेसे दोन तीन महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया इथं, जे तुम्हाला पुढं त्या पॉईंटचा यूज होणार आहे. ओके, बघा, दिस पार्टिकल P performs circular motion. This is the direction of velocity, tangential velocity of that particle. This is the radius
ऑफ ए सर्कल ओके. मला सांगा मी इथं सेंट्रिपेटल फोर्सची डायरेक्शन कुठं असणार आहे? अलॉंग द रेडियस टुवर्ड्स द सेंटर. दिस इज द सेंट्रिपेटल फोर्स. दिस इज द डायरेक्शन ऑफ वेलॉसिटी, टँजेन्शियल वेलॉसिटी. जी तुम्ही सरकम्फरन्सला कशी काढता, सरकम्फरन्सला जो टँजन काढता तो टँजन म्हणजेच काय असते, त्या पार्टिकलची लिनियर किंवा टँजेन्शियल वेलॉसिटी. ओके. आता तुम्हाला माहिती आहे की वर्कचा फॉर्म्युला काय, तर वर्क इज इक्वल टू एफ बार डॉट एस बार, म्हणजे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. एखाद्या ऑब्जेक्टवरती जर तुम्ही फोर्स अप्लाय केला आणि त्या ऑब्जेक्टमध्ये जर डिस्प्लेसमेंट प्रोड्यूस झालं तर ह्या दोघांच्या प्रोडक्टला तुम्ही काय म्हणता, वर्क म्हणता. तर आपल्याला काय काढायचं आता, वर्क डन बाय द सेंट्रिपेटल फोर्स, कारण हा एक प्रकारचा फोर्स आहे त्यामुळे इथं आपण वर्क डन काढू शकतो. हेच आपण असं लिहू शकतो, इट इज अ डॉट प्रॉडक्ट बिटवीन टू व्हेक्टर. सो मॅग्निट्यूड इज एफ इंटू एस कॉस थिटा. हे आपल्याला माहिती आहे, स्केलर आणि व्हेक्टरमध्ये आपण बघितलं आहे. थिटा इज द अँगल बिटवीन फोर्स अँड डिस्प्लेसमेंट. तर आपल्याला काय काढायचं आहे, वर्क डन बाय सेंट्रिपेटल फोर्स. सो वी गेट वर्क इज इक्वल टू एफ एस कॉस थिटा. एफ म्हणजे कोण असणार आहे, सेंट्रिपेटल फोर्स. ओके. आणि थिटा मीन्स सेंट्रिपेटल फोर्स आणि पार्टिकलचं डिस्प्लेसमेंट ह्यांच्या दोघांच्यातला अँगल. सो दिस इज द सेंट्रिपेटल फोर्स अँड दिस इज द डायरेक्शन ऑफ लिनियर वेलॉसिटी. सो डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन पण हीच असणार आहे, कारण ज्या डायरेक्शनला वेलॉसिटी आहे त्या डायरेक्शनलाच काय असणार आहे, डिस्प्लेसमेंट असणार आहे. सो वी गेट अँगल बिटवीन सेंट्रिपेटल फोर्स अँड लिनियर डिस्प्लेसमेंट इज 90. सो वी कॅन राईट हिअर centripetal force into displacement cos 90 and cos 90 is 0. So we get work is equal to 0. So we get conclusion, work done by centripetal force is 0, always 0. महत्त्वाचं आहे, म्हणजे इथं सेंट्रिपेटल फोर्सनं ह्या पार्टिकलवर केलेलं वर्क हे किती असणार आहे, 0 असणार आहे. हे लक्षात ठेवायचं. अँड इट इज ऑलवेज ट्रू, वर्क डन बाय सेंट्रिपेटल फोर्स इज ऑलवेज इक्वल टू 0. हा पहिला पॉईंट झाला, लक्षात ठेवा. दुसरा पॉईंट, हिअर वी कॅन से दॅट सेंट्रिपेटल फोर्स इज परपेंडिक्युलर टू लिनियर वेलॉसिटी. दिसते का बघा, सेंट्रिपेटल फोर्स हा इथं लिनियर वेलॉसिटीला कसा आहे, परपेंडिक्युलर आहे. आपल्याला माहिती आहे की जर समजा हा ऑब्जेक्ट आहे आणि हे ऑब्जेक्ट ह्या डायरेक्शनला मूव्ह होतोय, दिस इज द डायरेक्शन ऑफ वेलॉसिटी, आणि ह्या ऑब्जेक्टवर जर मी ह्या डायरेक्शनला फोर्स अप्लाय केला, याप्रमाणे फोर्स आणि वेलॉसिटीची डायरेक्शन काय आहे, सेम आहे. ओके. त्यावेळी ह्या ऑब्जेक्टची वेलॉसिटी काय होणार, इन्क्रीज होणार. तोच फोर्स मी वेलॉसिटीच्या अपोजिट डायरेक्शनला ॲक्ट केला, म्हणजे ऑब्जेक्ट ह्या डायरेक्शनला निघाला आहे, वेलॉसिटी इन दिस डायरेक्शन, आणि फोर्स मी अपोजिट डायरेक्शनला ॲक्ट केला, तर ह्या ऑब्जेक्टची वेलॉसिटी काय होईल, कमी होईल. ह्यावेळी आपण काय म्हणणार, फोर्स इज अपोजिट टू वेलॉसिटी, म्हणजे अँगल बिटवीन फोर्स अँड वेलॉसिटी इज 180. पहिल्या केसमध्ये किती होता, 0 होता अँगल बिटवीन फोर्स अँड वेलॉसिटी. ओके. पण ह्या केसमध्ये तुम्हाला दिसतंय की अँगल बिटवीन फोर्स अँड वेलॉसिटी इज 90, म्हणजे फोर्स इज परपेंडिक्युलर टू टँजेन्शियल वेलॉसिटी. त्यावेळी काय होतं, तुम्हाला दिसतंय की आपण सांगू शकतो व्हेन फोर्स इज परपेंडिक्युलर टू वेलॉसिटी काय होतं बघ, विचार करा. पहिल्या केसमध्ये काय झालं होतं, फोर्स आणि वेलॉसिटी सेम डायरेक्शनला होते, तर वेलॉसिटीची मॅग्निट्यूड काय झाली होती, इन्क्रीज झाली होती. दुसऱ्या केसमध्ये फोर्स वेलॉसिटीला अपोजिट होता, तर वेलॉसिटीची मॅग्निट्यूड कमी झाली होती. पण ज्यावेळी फोर्स हा वेलॉसिटीला कसा असतो, परपेंडिक्युलर, त्यावेळी आपण काय म्हणू शकतो, वेन फोर्स इज परपेंडिक्युलर टू वेलॉसिटी देन देर इज नो चेंज इन मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी. म्हणजे वेलॉसिटीच्या मॅग्निट्यूडमध्ये काही चेंज होत नाही. कशामध्ये चेंज होतो, तर ओनली चेंज इन डायरेक्शन ऑफ वेलॉसिटी. कारण ह्या केसमध्ये आपण एकच फोर्स मानलाय, कुठला फोर्स मानलाय, सेंट्रिपेटल फोर्स, आणि तोच इथं कोण असणार आहे, नेट फोर्स असणार आहे, आणि तो नेट फोर्स वेलॉसिटीला कसा आहे, परपेंडिक्युलर. तर मग हा फोर्स फक्त ह्या वेलॉसिटीची ह्या वेलॉसिटीची डायरेक्शन चेंज करू शकतो, मॅग्निट्यूड चेंज करू शकत नाही. म्हणजे इथं जर ह्या
व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड असेल 10 मीटर पर सेकंड, इथं पण किती असणार आहे 10 मीटर पर सेकंड, इथं सुद्धा किती असणार आहे 10 मीटर पर सेकंड, आणि इथं पण किती असणार आहे 10 मीटर पर सेकंड. पण तुम्हाला दिसतं की व्हेलॉसिटीची डायरेक्शन काय झाली, चेंज झाली. मग ज्यावेळी तुम्हाला ही केस येईल की नेट फोर्स व्हेलॉसिटीला कसा आहे परपेंडिक्युलर आहे, त्यावेळी तुम्ही काय सांगणार की असा फोर्स जो व्हेलॉसिटीला कसा असतो परपेंडिक्युलर, तो फक्त व्हेलॉसिटीची डायरेक्शन चेंज करू शकतो, व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड चेंज करू शकत नाही. लक्षात आलं का बघा. ओके ओके. आणि तिसरा एक पॉईंट बघूया जो तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. आपण पहिले एक्झाम्पल बघितलं होतं की अर्थ रिव्हॉल्विंग अराउंड द सन, और आपण दुसरं एक्झाम्पल घेऊया की मून रिव्हॉल्विंग अराउंड द अर्थ. सो मून रिक्वायर सेंट्रिपेटल फोर्स, and that centripetal force means gravitational force between earth and moon. अर्थ आणि मून मध्ये जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तोच त्या केसमध्ये कोणाचं काम करतोय, सेंट्रिपेटल फोर्सचं काम करतोय. लक्षात आलं. पण आता ह्या पेनला जर मी इथून रिलीज केला तर ह्याची मोशन कुठं असणार आहे डाऊनवर्ड डायरेक्शनला, कारण अर्थ ह्या पेनला आपल्याला काय करणार अट्रॅक्ट करणार. म्हणजे आपण काय म्हणू शकतो इथं अर्थ आणि ह्या पेनमध्ये कुठला फोर्स आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. पण ह्या केसमध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्सनं सेंट्रिपेटल फोर्सचं काम केलेलं नाही. म्हणजे प्रत्येक वेळी ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा सेंट्रिपेटल फोर्सचं काम करत नाही. ह्या केसमध्ये काय केलं नाही, कारण ह्या पेनची मोशन कुठली असणार आहे लिनियर मोशन किंवा ट्रान्सलेटरी मोशन. ओके. ज्यावेळी तुमचा पार्टिकल सर्क्युलर मोशन करत असेल त्यावेळीच हा फोर्स तुम्ही कन्सिडर करायचा. लक्षात येते. किंवा आपण असं म्हणूया की ही स्ट्रिंग आहे आणि ह्या स्ट्रिंगला आपण एक मास कनेक्ट केलं तर ह्या ठिकाणी काय असणार आहे टेन्शन असणार आहे, टेन्शन डेव्हलप्ड इन द स्ट्रिंग. ओके. आणि मागाच्या एक्झाम्पलमध्ये आपण बघूया की इथं तुम्ही एक मास कनेक्ट केलं आणि ह्या मासला तुम्ही कुठली मोशन दिली सर्क्युलर मोशन दिली, इथं सुद्धा कुठलं असणार आहे टेन्शन असणार. तर हे टेन्शन ह्या केसमध्ये कोणाचं काम करत आहे सेंट्रिपेटल फोर्सचं, पण हे टेन्शन इथं सेंट्रिपेटल फोर्सचं काम करत नाही. ओके. मला वाटतं क्लिअर झालं. ठीक आहे. आता पुढचा फोर्स आपण बघणार आहे सेंट्रीफ्युगल फोर्स. कुठला फोर्स आहे सेंट्रीफ्युगल फोर्स. ओके. सेंट्रीफ्युगलचा अर्थच आहे की अवे फ्रॉम द सेंटर. सेंट्रीफ्युगल मीन्स अवे फ्रॉम द सेंटर आणि सेंट्रिपेटल म्हणजे टुवर्ड्स द सेंटर. ओके. दिस इज सुडो फोर्स. सुडो फोर्स डिफरंट लक्षात आला. सेंट्रिपेटल इज अ रियल, सेंट्रीफ्युगल इज अ सुडो फोर्स. ओके. आता पहिल्यांदा हे बघण्या अगोदर आपण हे बघूया इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. फ्रेम ऑफ रेफरन्स फ्रेम ऑफ रेफरन्सचे दोन टाईप असतात ते सुद्धा आपल्याला माहिती आहे. एक म्हणजे इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स आणि सेकंड असतो नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. ओके. इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स म्हणजे काय, जो फ्रेम ऑफ रेफरन्स कसा असतो एक तर रेस्ट असेल और मूविंग विथ कॉन्स्टंट वेलॉसिटी. म्हणजेच ॲक्सिलरेशन कॉन्स्टंट वेलॉसिटीने मूव्ह होत असेल तर ॲक्सिलरेशन किती असणार आहे 0 असणार आहे. अशा फ्रेम ऑफ रेफरन्सला आपण काय म्हणतो इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. ओके. म्हणजे एक तर तो फ्रेम ऑफ रेफरन्स रेस्ट असेल. ह्याचं एक्झाम्पल तुम्ही सांगू शकता. तुम्ही समजा कारमध्ये बसला आहे आणि कार ॲट रेस्ट आहे तर त्या कारला तुम्ही कुठला फ्रेम ऑफ रेफरन्स म्हणा तर इनर्शियल. लक्षात येते. किंवा ती कार मूव्ह होत आहे ट्रॅव्हल होत आहे विथ कॉन्स्टंट व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटी कॉन्स्टंट कधी असेल तर त्याची डायरेक्शन सुद्धा कॉन्स्टंट असेल आणि मॅग्निट्यूड पण कॉन्स्टंट असेल. सपोज कार मूव्हिंग विथ स्पीड 50 km/h इन स्ट्रेट लाईन. सो व्हेलॉसिटी डायरेक्शन चेंज होत नाही, मॅग्निट्यूड पण कॉन्स्टंट आहे 50 km/h. त्यावेळी तुम्ही काय म्हणणार ती कार कुठला फ्रेम ऑफ रेफरन्स आहे तर इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. कारण त्या कारचं ॲक्सिलरेशन किती असणार आहे 0 असणार आहे, कारण कॉन्स्टंट व्हेलॉसिटी म्हणजे ॲक्सिलरेशन 0. अशा फ्रेम ऑफ रेफरन्सला आपण म्हणतो इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. ह्याला आणखी एक नाव आहे इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्सला अनॲक्सिलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स बिकॉज ॲक्सिलरेशन इज 0. नॉन इनर्शियलला आणखी एक नाव आहे ॲक्सिलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. कारण जो फ्रेम ऑफ रेफरन्स कसा मूव्ह होतो मुव्हिंग विथ व्हेरिएबल व्हेलॉसिटी और चेंजिंग व्हेलॉसिटी दॅट इज ॲक्सिलरेशन इज नॉट इक्वल टू 0.
म्हणजे ज्या फ्रेम ऑफ रेफरन्स जवळ काय असतं ॲक्सिलरेशन, त्या फ्रेम ऑफ रेफरन्सला आपण म्हणतो नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. ओके, आणि नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये आपण कुठला फोर्स कन्सिडर करतो? सुडो फोर्स. लक्षात येते का? ह्याचं डिस्कशन ऑलरेडी 11th तुम्हाला झालेलं आहे की न्यूटनचे जे लॉज असतात, न्यूटन्स फर्स्ट लॉ, न्यूटन सेकंड लॉ, ओके, ते लॉज तुम्ही नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये अप्लाय करू शकत नाही. दिस इज द आपण म्हणूया की ड्रॉबॅक आहे तो. पण जर न्यूटनचे लॉज तुम्हाला जर नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये अप्लाय करायचे असतील तर तुम्हाला त्या फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये एक फोर्स इमॅजिन करावा लागेल, एक फोर्स मानावा लागेल, आणि तो फोर्स म्हणजे कुठला फोर्स आहे? सुडो फोर्स. ओके, आणि आत्ताच आपण बघितलं की सेंट्रीफ्युगल फोर्स हा कसला फोर्स आहे? सुडो फोर्स. म्हणजे आपण सांगू शकतो की सेंट्रीफ्युगल फोर्स तुम्हाला फक्त कुठल्या फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये मिळू शकतो? तर इन नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स किंवा ॲक्सिलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. कारण हा फोर्स फक्त आपण ह्याच फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये मानतो. समजलं? ओके. आणि ॲक्सिलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्सचं एक्झाम्पल तुम्हाला माहिती आहे. जर कार तुमची ॲक्सिलरेट झाली, कार रेस्टला आहे, कारच्यानं तुम्ही स्टार्ट केली, फॉरवर्ड डायरेक्शनला मूव्ह झाली, की आतमध्ये असणारे पॅसेंजर हे बॅकवर्ड डायरेक्शनला पुश होतात. ओके, आणि तो जो फोर्स आहे त्याच फोर्सला आपण काय म्हणतो? सुडो फोर्स. ओके, आता आपण बघूया की सेंट्रीफ्युगल फोर्स. पहिली गोष्ट, हा सुडो फोर्स मेरी गो राऊंडमध्ये समजा बसला आहात आणि तुम्ही सर्क्युलर मोशन करताय. ओके, त्यावेळी आपल्याला एक फील होतं की आपल्याला कुठला तरी फोर्स बाहेरच्या डायरेक्शनला पुश करतोय. ओके, तुम्हाला ते फील झालं असेल. तो फोर्स म्हणजे सेंट्रीफ्युगल फोर्स. म्हणजे आपण आज सांगू शकतो की तो सुडो फोर्स आहे, पण तो इमॅजिनरी फोर्स नाही, कारण तो ॲक्च्युअली एक्झिस्ट करतो. किंवा आपण आणखी एक्झाम्पल घेऊ शकतो. ज्यावेळी तुम्ही कारमध्ये बसला आहात आणि कार समजा एका सर्क्युलर ट्रॅकवरून टर्न घेत आहे. सो कार परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन. ओके, तर कारमध्ये बसणारे जे पॅसेंजर आहेत ते ह्या आउटवर्ड डायरेक्शनला पुश होतात. पाहिलं असेल तुम्ही. ओके, कारण कार ह्या इनवर्ड डायरेक्शनला टर्न अशी घेत आहे, त्यामुळे आउटवर्ड डायरेक्शनला कारमध्ये बसणाऱ्या पॅसेंजरवरती ह्या डायरेक्शनला एक फोर्स ॲक्ट होतो, आणि तो फोर्स म्हणजेच सेंट्रीफ्युगल फोर्स. आता इथं कार जर सर्क्युलर मोशन करत असेल तर आपल्याला माहिती आहे सर्क्युलर मोशन इज अन ॲक्सिलरेटेड मोशन. ओके, आपण बऱ्याच वेळा बघितलं सर्क्युलर मोशन इज अन ॲक्सिलरेटेड मोशन. आणि सर्क्युलर मोशनमध्ये कुठलं ॲक्सिलरेशन असतं? तर सेंट्रीपेटल ॲक्सिलरेशन असतं अलॉंग द रॅडियस टुवर्ड्स द सेंटर. ओके, पण ह्या कारमधल्या पॅसेंजरना एक फोर्स फील होतो. कुठल्या डायरेक्शनला? तर आउटवर्ड डायरेक्शनला, आणि तो फोर्स म्हणजे तुमचा सेंट्रीफ्युगल फोर्स. म्हणजे ॲक्च्युली हा फोर्स का डेव्हलप झाला? तर ह्या ॲक्सिलरेशनमुळे डेव्हलप झाला. कारण ह्या आता हे कारला आपण काय म्हणूया? फ्रेम ऑफ रेफरन्स. कुठला फ्रेम ऑफ रेफरन्स? तर नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. तर ह्या नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स जवळ, या कार जवळ कुठलं ॲक्सिलरेशन आहे? तर सेंट्रीपेटल ॲक्सिलरेशन आहे. का सेंट्रीपेटल आहे? कारण हा सर्क्युलर मोशन करतोय. मग ह्या ॲक्सिलरेशनमुळे जो फोर्स आउटवर्ड डायरेक्शनला फील होतो तोच फोर्स म्हणजे कुठला फोर्स आहे? सेंट्रीफ्युगल फोर्स. त्यामुळे ह्याची मॅग्निट्यूड किती असणार आहे? m × a. आणि तर ए म्हणजे तुम्ही काय घेणार? सेंट्रीपेटल ॲक्सिलरेशन विच इज अगेन r⍵². दिस इज सेंट्रीफ्युगल फोर्स, और वी कॅन से दॅट mv² अपॉन r. म्हणजे सेंट्रीपेटल आणि सेंट्रीफ्युगल दोघांची मॅग्निट्यूड म्हणजे दोघांचा फॉर्म्युला सेम आहे, पण डायरेक्शन अपोजिट आहे. आपण सेंट्रीपेटल फोर्सचा व्हेक्टर फॉर्म लिहिला होता m⍵²r, दॅट इज निगेटिव्ह साईन. हे निगेटिव्ह साईन का घेतलं? कारण सेंट्रीपेटल फोर्स रॅडियस वेक्टरच्या अपोजिटला आहे. ओके, रॅडियस वेक्टर आउटवर्ड, सेंट्रीपेटल इनवर्ड. मग सेंट्रीफ्युगलचा काय येणार वेक्टर फॉर्म? m⍵²r बार. आणि ह्याचा आपल्याला काय घ्यावं लागेल? प्लस साईन, किंवा नाही लिहिलं तरी चालेल. ह्याचा अर्थ काय होतो? रॅडियस वेक्टरची डायरेक्शन आणि सेंट्रीफ्युगल फोर्सची डायरेक्शन सेम आहे. रॅडियस वेक्टर आउटवर्ड, सेंट्रीफ्युगल अगेन आउटवर्ड. ओके, समजलं? दिस इज द कन्सेप्ट ऑफ सेंट्रीफ्युगल फोर्स. महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या. सेंट्रीफ्युगल इज अ सुडो फोर्स. It is observed in non-inertial frame of reference, that is accelerated frame of reference. It is not imaginary force. ओके, हा इमॅजिनरी नाही. सुडो असला तरी इमॅजिनरी तो नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता आपण एक एक्झाम्पल घेऊ, म्हणजे तुमचा हा कन्सेप्ट पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. हां, दुसरी महत्त्वाची गोष्ट, सेंट्रीफ्युगल तुम्हाला मिळतो कुठं? तर तुमचा फ्रेम रोटेटिंग पाहिजे. लक्षात येते का? मग आता बघितलं तुमची कार सर्क्युलर मोशन करत होती, त्याच्यावर तुम्हाला हा मिळणार आहे. ओके, तुम्ही जर म्हणाल की आम्ही ट्रान्सलेटरी मोशन करतो तर त्या केसमध्ये तुम्हाला सेंट्रीफ्युगल फोर्स तुम्हाला मिळणार नाही.
फ्रेम तुमचा कसा पाहिजे, रोटेटिंग पाहिजे. आता आपण एक्झाम्पल घेऊ बघा. दिस इज टेबल, रोटेटिंग टेबल. दिस टेबल इज रोटेटिंग अबाउट दिस ॲक्सिस विथ अँग्युलर वेलॉसिटी ओमेगा. हा टेबल रोटेट होतोय. आता ह्याचं आपण एक्झाम्पल आपण सांगू शकतो. ओके, सपोज दिस इज ए रोटेटिंग टेबल. दिस टेबल रोटेटिंग अबाउट दिस ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर परपेंडिक्युलर टू प्लेन. आणि ह्या रोटेटिंग टेबलवरती आपण एक पार्टिकल घेतला. सपोज दिस पार्टिकल. ॲज दिस टेबल इज रोटेटिंग, पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन. हा जो पार्टिकल आहे तर मी पार्टिकल घेतला. ह्या पार्टिकलचा मास किती आहे, एम. ओके, आता हा टेबल ज्याप्रमाणे रोटेट होईल, टेबल तुम्ही असं इमेजिन करा. दिस इज अ रोटेटिंग टेबल. आणि इथं जो पार्टिकल आहे तो पार्टिकल कुठली मोशन करतोय, सर्क्युलर मोशन करतोय. आणि ह्या पूर्ण सिस्टीमला एक ऑब्झर्वर ऑब्झर्व करतोय. दिस ऑब्झर्वर इज ॲट रेस्ट. हा ऑब्झर्वर कसा रेस्टमध्ये आहे, म्हणजे कुठल्या फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये असणार आहे तो, तर दिस ऑब्झर्वर इज ॲट इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. आणि तुम्हाला क्वेश्चन दिला आहे एक्झाम्पलमध्ये, तुम्हाला फ्रिक्शन फाइंड आउट करायचं आहे. काय फाइंड आउट करायला सांगितलं, फ्रिक्शन. ओके, आता हे जर मास जर सर्क्युलर मोशन करत असेल तर पहिल्यांदा आपण काय करायचं, ह्या मासवर ॲक्ट होणारे डिफरंट फोर्सेस काढायचे. ओके, डाऊनवर्ड डायरेक्शनला त्याचं काय असणार आहे, वेट असणार आहे. तो टेबल आहे, तो टेबल ह्या मासला वरती पुश करणार, म्हणजे कुठला फोर्स असणार आहे, तो नॉर्मल रिॲक्शन. ओके, आणि हे जे मास आहे, हे जे इंटेन्शन ऑफ मोशन, म्हणजे तो जसा तो सर्क्युलर मोशन करेल तसा तो आउटवर्ड डायरेक्शनला काय होणार, स्लिप होणार आहे. सो दिस इज द इंटेन्शन ऑफ मोशन. आणि त्याच्या बरोबर अपोजिट डायरेक्शनला कोणाची डायरेक्शन असते, फ्रिक्शनची. हे आपल्याला माहिती आहे. फ्रिक्शन इज अपोजिट टू डायरेक्शन ऑफ इंटेन्शन ऑफ मोशन. ओके, सो हा जो ऑब्झर्वर आहे त्याला ह्या सर्व गोष्टी अशा फील होणार. म्हणजे तो काय म्हणणार की ह्याच्यावरती किती फोर्स ॲक्ट होतात, टोटल 3 फोर्स ॲक्ट होतात. mg डाऊनवर्ड, नॉर्मल रिॲक्शन अपवर्ड अँड फ्रिक्शन टुवर्ड्स द सेंटर. आणि आपण आत्ताच बघितलं, नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर इज ए सेंट्रिपेटल फोर्स. ओके, मग इथं टुवर्ड्स द सेंटर कुठला फोर्स आहे, तर एकच फोर्स आहे, कुठला, फ्रिक्शन. त्यामुळे इथं फ्रिक्शनची व्हॅल्यू होणार, फ्रिक्शन इज इक्वल टू सेंट्रिपेटल फोर्स दॅट इज mr ओमेगा स्क्वेअर. सो वी गेट द व्हॅल्यू ऑफ फ्रिक्शन. कधी, ज्यावेळी ऑब्झर्वर कुठं असेल, इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये. आता हेच एक्झाम्पल आपण असं घेऊया. अगेन सेम, दिस इज रोटेटिंग टेबल, रोटेटिंग अबाउट दिस ॲक्सिस विथ अँग्युलर वेलॉसिटी ओमेगा. दिस इज मास m. ओके, आता आपण काय म्हणणार आहे, हा जो ऑब्झर्वर आहे तो कुठल्या फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये आहे, नॉन इनर्शियल. नॉन इनर्शियल म्हणजे काय, ॲक्सिलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. म्हणजे हा ऑब्झर्वर स्वतः इथं जाऊन बसलाय, असं आपण इमॅजिन करूया की ऑब्झर्वर कुठे गेला, तर त्या मासवरती जाऊन बसलाय. आता ज्याप्रमाणे हे मास सर्क्युलर मोशन करेल, म्हणजे टेबल रोटेट होणार, तर हे मास कुठली मोशन करणार आहे, पार्टिकल सर्क्युलर मोशन करणार आहे. आणि त्याच्यावरती आपला काय, ऑब्झर्वर आहे. ऑब्झर्वर स्वतः सर्क्युलर मोशन करतोय, आणि सर्क्युलर मोशन इज ॲक्सिलरेटेड मोशन. सो आपला ऑब्झर्वर कुठल्या फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये आहे, तर ॲक्सिलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. लक्षात आलं. आता त्या ऑब्झर्वरला असं फील होणार की त्याच्यावरती कोणतरी बाहेरच्या डायरेक्शनला पुश करते. ओके, आणि तो फोर्स म्हणजे तुमचा कुठला असणार आहे, सेंट्रीफ्युगल फोर्स, दॅट इज mr ओमेगा स्क्वेअर. बाकीचे फोर्सेस काय असणार आहेत, दिस इज mg, दिस इज नॉर्मल रिॲक्शन, अँड दिस इज फ्रिक्शन टुवर्ड्स द सेंटर. लक्षात येते. मग ह्या केसमध्ये आपण सेंट्रीफ्युगल फोर्स कन्सिडर केला होता का, तर नव्हता केला. का, कारण तुमचा ऑब्झर्वर कुठं होता, इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये. ह्या केसमध्ये आता ऑब्झर्वर कुठं आहे, नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये. त्यामुळे तुम्हाला इथं सेंट्रीफ्युगल फोर्स घ्यावा लागला. लक्षात आलं. आता इथं जर आपण सॉल्व्ह केलं, आता आपण काय म्हणणार, हा जो ऑब्झर्वर आहे किंवा हा जे मास आहे का तुमचा जो ऑब्झर्वर आहे तो सध्या कसा इक्विलिब्रियममध्ये. इक्विलिब्रियम म्हणजे ह्याचा अर्थ काय, जरी त्याच्यावरती ह्या डायरेक्शनला जरी फोर्स ॲक्ट होत असेल टुवर्ड द सेंटर, तर तो सेंटरकडे डिस्प्लेस होतोय का, आत जातोय का, तर नाही जात. तो बाहेर जातोय का, नाही जात. ह्याचा अर्थ काय, हे दोन्ही फोर्सेस कसे असणार आहेत, सेम इन मॅग्निट्यूड, अपोजिट इन डायरेक्शन. मग त्याच्यावरती नेट फोर्स किती असणार आहे, 0 असणार आहे. हा वर जातोय का, खाली जातोय का, नाही जात. ह्याचा अर्थ n आणि mg कसं असणार आहेत, इक्वल असणार आहेत. आत सुद्धा जात नाही, बाहेर सुद्धा जात नाही. त्यामुळे फ्रिक्शन आणि सेंट्रीफ्युगल फोर्स दोन्ही सुद्धा इक्वल असणार आहेत. म्हणजे तुम्ही म्हणणार की हा जो ऑब्झर्वर आहे किंवा हे जे मास आहे ते कशामध्ये, इक्विलिब्रियममध्ये. कशामध्ये, इक्विलिब्रियममध्ये. सो वी कॅन से दॅट इन इक्विलिब्रियम n इज इक्वल टू
mg and friction is equal to centrifugal force, that is mr ओमेगा स्क्वेअर. तुम्ही जर बघितलं तर दोन्ही केसमध्ये फ्रिक्शनची व्हॅल्यू सेम आलेली आहे. आपला क्वेश्चनच होता फाइंड द फ्रिक्शन. म्हणजे एकच एक्झाम्पल तुम्ही सेंट्रीपेटलच्या कन्सेप्टनं सॉल्व्ह करू शकता आणि सेंट्रीफ्युगलच्या सुद्धा कन्सेप्टनं सॉल्व्ह करू शकता. आन्सर काय येणार आहे? सेमच येणार आहे. लक्षात आलं का बघा. ओके, दिस इज द कन्सेप्ट ऑफ सेंट्रीफ्युगल फोर्स. ओके, हेच इक्वेशन आपण आपल्या बुकमध्ये दिलेलं आहे की फोर्सेस लिहिण्याची मेथड आपल्याला दिलेली आहे. काय सांगितलंय की नेट फोर्स यावरचा किती आहे? 0 आहे. ओके, नेट फोर्स 0 म्हणजे आपण काय म्हणणार? इथे लिहूया सेंट्रीफ्युगल वेक्टर सम ऑफ सेंट्रीफ्युगल अँड सेंट्रीपेटल इज इक्वल टू 0. याचा अर्थ काय असतो? नेट फोर्स ऑन धिस पार्टिकल इज 0. सेंट्रीफ्युगल फोर्स किती आहे? mr ओमेगा स्क्वेअर प्लस वी नो दॅट अबाउट सेंट्रीपेटल. सेंट्रीपेटल हा एक कुठलाही फोर्स नाही, हा फोर्समध्ये येत नाही. तर सेंट्रीपेटल म्हणजे काय? नेट फोर्स टुवर्ड द सेंटर. ओके, अँड इट इज अ रिअल फोर्स. सो आपण असं म्हणू शकतो की सगळ्या रिअल फोर्सेसची सम केली. कुठले रिअल फोर्सेसची सम? ती रिअल फोर्सेसची सम म्हणजे नेट फोर्स टुवर्ड द सेंटर. ह्याला तुम्ही म्हणणार सेंट्रीपेटल. आणि सेंट्रीफ्युगल किती आहे? mr ओमेगा स्क्वेअर. आणि नेट फोर्स या पार्टिकलवर किती आहे? 0. सो वी कॅन राईट दिस इक्वेशन. ओके, आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपण इथं सांगू शकतो. सेंट्रीपेटल अँड सेंट्रीफ्युगल, सेंट्रीपेटल फोर्स अँड सेंट्रीफ्युगल फोर्स does not create does not form action reaction pair. सेंट्रीपेटल आणि सेंट्रीफ्युगल हे दोन फोर्स ऍक्शन रिएक्शन पेअर तयार करू शकत नाहीत. का करू शकत नाहीत? बघा, हा कुठला फोर्स आहे? सेंट्रीपेटल. हा कुठला आहे? सेंट्रीफ्युगल. ऍक्शन रिॲक्शन पेअर तयार करण्यासाठी दोन महत्त्वाचे कंडिशन आहेत. पहिली कंडिशन, त्या पार्टिकलवरती दोन फोर्स ऍक्ट झाले पाहिजेत आणि ते दोन्ही फोर्स इक्वल इन मॅग्निट्यूड अँड अपोजिट इन डायरेक्शन पाहिजेत. लक्षात येते? इक्वल इन मॅग्निट्यूड अँड अपोजिट इन डायरेक्शन. तर तुम्ही बघितलं की सेंट्रीपेटल फोर्स आणि सेंट्रीफ्युगल फोर्स दोघांचे मॅग्निट्यूड इक्वल आहे, डायरेक्शन सुद्धा काय? अपोजिट आहे. म्हणजे पहिली कंडिशन सॅटिस्फाईड होते. पण दुसरी महत्त्वाची कंडिशन काय आहे? तर ते दोन्ही फोर्स डिफरंट पार्टिकलवरती किंवा डिफरंट बॉडीवरती ऍक्ट झाले पाहिजेत. ही महत्त्वाची कंडिशन आहे. ओके, मग तुम्हाला इथं समजतंय की सेंट्रीपेटल फोर्स कोणावरती ऍक्ट होतोय? तर ह्या पार्टिकलवर ऍक्ट होतोय आणि सेंट्रीफ्युगल पण ह्याच पार्टिकलवर ऍक्ट होतोय. लक्षात येते का? त्यामुळे इथं सेंट्रीपेटल आणि सेंट्रीफ्युगल फोर्स हे ऍक्शन रिॲक्शन पेअर तयार करत नाही.